नमस्कार. शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत बटाट्याचे काप बनवूया. मुले अचानक काहीतरी वेगळे व कुरकुरीत खायला मागतात, तेव्हा हे झटपट होणारे बटाट्याचे काप बनवू शकता. हे मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. त्यासाठी मोठ्या आकाराचे 2 बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत. ह्यावरील साल काढून टाकूया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. बटाट्याचे काप करूया. हे काप खूप पातळ किंवा खूप जाड करू नये. ह्यासाठी बटाटे उकडावे लागत नाही, त्यामुळे वेळ खूप वाचतो. काप पाण्यात ठेवूया, त्यामुळे ते काळे पडणार नाही. सर्व काप करून घेऊया. आता ह्यातील पाणी निथळून काढून टाकूया. त्यासाठी एका बाउलवर चाळणी ठेवली आहे, त्यात हे ओतूया. बटाट्याचे काप एका बाउलमध्ये काढूया. त्यावर 1 मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव छोटा चमचा हिंग, पाव छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करूया. हे हातानेच मिक्स करूया, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होईल. ह्या पद्धतीने मिक्स केल्यामुळे मसाला बटाट्याच्या आतपर्यंत जातो, त्यामुळे काप खूप टेस्टी होतात. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. 10 मिनिटे बाजूला ठेवूया. 10 मिनिटे झाली आहेत. काप ओलसर झाले आहेत. एका प्लेटमध्ये 0 नंबरचा बारीक रवा घेतला आहे. हा बारीकच घ्यावा. रवा बटाट्याच्या कापाला दोन्ही बाजूंनी व्यवस्थित लावून घेऊया. अशा पद्धतीने बटाट्याच्या कापाला रवा लावून घेतला आहे. कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करूया. तेल गरम झाले आहे. गॅसची फ्लेम लो आहे. कढईत बटाट्याचे काप अशा पद्धतीने ठेवूया. काप अशा पद्धतीने पसरून ठेवूया, त्यामुळे ते व्यवस्थित उलटता येतील. दुसऱ्या बाजूने उलटूया. हे आपण कमी तेलातच भाजून घेणार आहोत. डीप फ्राय करण्याची आवश्यकता नाही. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घेऊया. हे काप आपण भजी खातो त्यासारखे खाऊ शकता. मुलांना कुरकुरीत पदार्थ जास्त आवडतात, त्यामुळे त्यांना हे काप नक्की आवडतील. नेहमीचे स्नॅक्स खाऊन मुले कंटाळतात, त्यावेळेस तुम्ही हे काप त्यांना बनवून देऊ शकता. हे छान भाजले आहेत, कुरकुरीत झाले आहेत. टिश्यू पेपरवर काढून घेऊया. सर्व काप ह्या पद्धतीने भाजून घेऊया. कमी तेल वापरूनही हे काप छान कुरकुरीत झाले आहेत. हे स्नॅक्स म्हणून खाऊ शकता किंवा जेवताना ताटात तोंडी लावण्यासाठी ठेवू शकता. ह्यावर वरून चाट मसाला घालूया. चाट मसाला अवेलेबल नसेल तर नाही घातला तरीही चालेल. तयार आहे कुरकुरीत बटाट्याचे काप. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.